नमस्कार मित्रांनो, आपण प्रकरण 2 ला सुरुवात केलेली आहे आणि मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रकरण 2 विषयी काहीतरी माहिती म्हणजे आपण पूर्ण संख्यांचे गुणधर्म शिकलो आहोत. तर या लेक्चरमध्ये आपल्याला स्वाध्याय 2.2 शिकायचा आहे. पण स्वाध्याय 2.2 शिकायच्या आधी आपण मागच्या लेक्चरमध्ये जो शेवटचा गुणधर्म शिकलो होतो, जो कोणता होता? गुणाकाराच्या बेरजेवर विभाजन, बरोबर? तर त्या गुणधर्माचे आपण अमुक एक्झाम्पल बघणार आहोत. बघा, विभाजनाच्या गुणधर्माचा उपयोग करून 12 गुणिले 35 शोधा. बघा, 12 गुणिले 35 तुम्ही डायरेक्ट पण शोधू शकता ना, 12 गुणिले 35 करून. पण तसं नाही, आपल्याला विभाजनाचा गुणधर्म लावायचा आहे. बघा, मी लिहिलं 12 गुणिले 35. आता हा जो 35 आहे त्याला मी 12 गुणिले 30 अधिक 5 लिहू शकतो है ना. 30 अधिक 5 किती होतं? 35 होता. तर तुम्ही म्हणणार सर एवढं करायचं काय गरज आहे? आता याचं बघा काय होणार, इकडे काय आलं 30 आणि इकडे काय आला 5. मागे काय आलं 0. 3 च्या मागे काय 0. मग ज्या संख्यांच्या मागे 0 असतो ना, त्या संख्यांसोबत बेरीज करायला काय असतं? सोपं जातं. म्हणून अशा प्रकारे बेरीज केल्याने काय होते? अशा प्रकारे गुणाकार केल्याने काय होतं? गुणाकार सोपा होतो. आणि इथं 5 आला म्हणजे संख्या कशी होऊन गेली? लहान होऊन गेली. लहान संख्येसोबत गुणाकार सोपा होऊन जातो ना. आता बघा, 12 गुणिले कंसात काय 30 अधिक 5. आता 12च्या पूर्ण 30 आणि 5 दोघांसोबत गुणाकार आहे म्हणजे 12 गुणिले 30 मध्ये कसलं चिन्ह आहे? अधिक, म्हणजे अधिक 12 गुणिले 5. बघा, समजले का? 12च्या पूर्ण कंसासोबत गुणाकार करायचा. बघा, इथे 12च्या 35 सोबत गुणाकार आहे ना, मग आपण जर फक्त 30 सोबत केला तर उत्तर चुकून जाईल. मग 30 आणि 5 दोघांसोबत गुणाकार करायचा आहे. मग 12 गुणिले 30 मध्ये चिन्ह कोणतं आहे? प्लसचं, म्हणजे अधिक 12 गुणिले 5. ओके, तर 12 गुणिले 30 किती होणार? बघा, 12 0 0 12 36. बघा, 12च्या पहिले 0 सोबत गुणाकार केला, 12 0 0 12 36. आणि इथं मध्ये कोणतं चिन्ह आहे? अधिक, अधिक ठेवला. 12 पंचे 60, 360 अधिक 60 किती झालं? 420. सोपं झालं ना उत्तर शोधायचं. थोडी मोठी प्रक्रिया आहे पण उत्तर शोधायला कसं होतं? सोपं होतं. तर सरळ रूप द्या. बघा, 126 गुणिले 55 अधिक 126 गुणिले 45. बघा, 55च्या बी 126 सोबत गुणाकार आहे आणि 45चा बी 126 सोबत गुणाकार आहे. जसं इथे आपण 12 गुणिले 30, बघा इथे 12 गुणिले 30 अधिक 12 गुणिले 5 होतं. आपण एक स्टेप मागे गेलो त्याला 12 गुणिले 30 अधिक 5 लिहू शकतो ना. तसंच इथं 126 गुणिले 55 अधिक 126 गुणिले 45 आहे, तर याला 126 गुणिले 55 अधिक 45 लिहू शकतो का? लिहू शकतो. काय केलं मी? बघा, हे एक पद वेगळे आणि हे एक पद वेगळे आणि मध्ये अधिकचे चिन्ह. या पद मध्ये पण 126 आहे, या पद मध्ये पण 126 आहे. मी काय केलं? इकडनं 126 आणि इकडनं 126 बाहेर काढून घेतला, म्हणजे 126 घेऊन घेतला बाहेर, बरोबर. कोणतं चिन्ह आहे इकडं? 126 नंतर गुणाकारचे चिन्ह ठेवलं. आता राहिलं काय? 126 निघून गेला, 126 निघून गेला. काय राहिलं? 55 राहिला, बरोबर, आणि 45 राहिला. आणि मध्ये कोणतं चिन्ह राहिलं? अधिकचं, म्हणजे 55 अधिक 45. म्हणजे जी संख्या सारखी आहे, बघा इकडे 126 सारखी, तर ती संख्या काय करायची? बाहेर काढून घ्यायची, बरोबर. जसं इकडे बघा, 12 गुणिले 30 अधिक 12 गुणिले 5. ह्या पदात पण 12 आहे आणि ह्या पदात पण 12 आहे. तर काय केलं? 12 बाहेर काढून घेतलाय. 12 गुणिले 30 अधिक 5 राहिलं काय? 30 आणि 5. तर आता बघा काय होईल? 55 अधिक 45 किती होणार? बघा, नेहमी जेव्हा तुम्हाला असं पद दिसेल आणि त्याच्यात जेव्हा तुम्हाला कंस दिसेल, पहिले काय करायचं? कंस सोडवायचा, नंतर पुढची प्रक्रिया करायची. तर आपण काय करू? पहिले कंस सोडवू. तर 55 अधिक 45 किती होणार? 100, म्हणजे 126 जसं तसा गुणिले याची बेरीज किती झाली? 100. तर 100 आला म्हणजे गुणाकार कसा होऊन गेला? सोपा होऊन गेला. म्हणजे 126 गुणिले 100 किती झालं? 12,600. तर मित्रांनो, आता आपण स्वाध्याय 2.2 ला सुरुवात करणार आहोत. तर बघूया प्रश्न क्रमांक 1.
संख्यांना योग्यरीत्या जुळवून बेरीज करा. बघा, बेरीजच करायची, पण कशी करायची? योग्यरीत्या जुळवून. तर योग्यरीत्या जुळवून कशी बेरीज करायची आपण बघू. बघा, त्याच्यात 837 अधिक 208 अधिक 363. तुम्ही काय करणार? सरळ 837 अधिक 208 अधिक 363 आणि बेरीज. पण आपण काय, आपल्याला तशी बेरीज करायची नाही, आपल्याला अशी बेरीज करायची. बघा काय करायचं, नेहमी संख्याच्या मागे शून्य यायला पाहिजे अशी बेरीज शोधायची पहिले. बघा, दोन संख्या बघायच्या. आता शेवटचा अंक काय? 7 आणि हा काय? 3. 7 आणि 3 काय होता? 10. 10च्या मागे काय आला? 0. आपण काय करणार? पहिले ह्या दोघांना एक सोबत लिहून घेणार. 208 ला पुढे लिहून घेतलं आणि 837 अधिक 363 याला काय केलं मी? योग्यरीत्या जुळवलं. योग्यरीत्या जुळवलं म्हणजे काय केलं? बघितलं कोणत्या संख्यांची बेरीज करून मागे शून्याचा आकडा येतोय. आता या दोघांची बेरीज केली तर उत्तर काय येणार? बघा, 7 आणि 3 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 3 आणि 6 9. 9 ने हातच्याला 1. 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 8 आणि 3 11. 11 ने 12. किती आलं? 12. शून्य मागे आले ना, 0 0. हे दोन शून्य आले ना मागे. आता शून्य आल्याने काय होतं? आपली बेरीज, गुणाकार, वजाबाकी करणं सोपं होऊन जातं. मग आता काय करणार? हा 208 तर बाकी आहे, या दोघांची बेरीज केली. 208 बाकी आहे, 208 लिहावं लागेल. 208 अधिक या दोघांचे जे उत्तर आलं ते. आता 1200 अधिक 208 तुम्ही तोंडी बी करू शकता. 1200 आणि 200 किती होता? 1400 आणि वरच्या 8 म्हणजे 1408. पण तोंडी नसेल तर आपण बेरीज करू. 8 अधिक 0 8. 0 अधिक 0 0. 2 अधिक 2 4. आणि कुठं काही नाही, एक तर आहे ना, इकडे काही नाही, इकडे एक म्हणतो एक सध्या, तसं म्हणजे 1408. बघा, आपण आधी करायची तशी बेरीज त्याप्रमाणे नाही केली, आपण वेगळ्या प्रमाणे केली. आता तुम्हाला ह्याप्रमाणे बेरीज करता यायला पाहिजे. बघा, अजून एक उदाहरण दिलंय. 1962 अधिक 453 अधिक 1538 अधिक 447. काय बघायचं? कोणत्या दोन संख्यांच्या बेरीज केल्यावर आपल्याला शून्याची संख्या मिळेल? अशी संख्या मिळेल का ज्याच्या मागे शून्य आहे अशी. बघा, शेवटची संख्या बघायची. इकडे 2 आहे आणि इकडे 3 आहे. 2 आणि 3 किती होणार? 5. म्हणजे दोन संख्या सोबत येतील का? नाही. आता इथं 8 आहे आणि इथं 2 आहे. इकडे शेवटी 8 आहे ना आणि इथं 2 आहे. 2 आणि 8 किती झाले? 10 झाले ना. मग ह्या दोन संख्या काय करायच्या? सोबत लिहायच्या. 1962 अधिक 1538. आता राहिल्या कोणत्या दोन संख्या? ह्या आणि ही. इकडे मागे किती? याच्या मागे किती? 3. याच्या मागे किती? 7. 3 आणि 7 किती झाले? 10 झाले. म्हणजे ह्या दोन संख्या सोबत लिहिणार आपण. 1962 अधिक 538. 1962 अधिक 538 अधिक 453 अधिक 647. बरोबर. म्हणजे काय केलं आपण? योग्यरीत्या जुळवलं. आता आपण काय करणार? ह्या दोघांची बेरीज करणार पहिली. बरोबर. साइडला मी करू शकता तुम्ही, पण आपण डायरेक्ट सोडवू. 2 अधिक 8 किती होता? 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 6 अधिक 3 किती झालं? 9. 9 आणि हातच्याच्या 1 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 9 अधिक 5 किती झाले? 14. 14 ने हातच्याच्या 1 15. 15च्या 5 हातच्याला गेला 1. 1 अधिक 1 2 आणि हातच्याच्या 1 3. म्हणजे किती झाले? 3500. बरोबर. या दोघांची बेरीज किती झाली? 3500. बघा, मागे 0 0 आले ना. आता या दोघांची बेरीज करू. 3 अधिक 7 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 5 आणि 4 9. 5 आणि 4 9. 9 ने 10. 10च्या 0 हातच्याला गेला 1. 6 आणि 4 10. 10 ने हातच्याच्या 1 किती झाले? 11. म्हणजे याचे उत्तर 1100. ह्या दोघांचे उत्तर काय आलं? 1100 आलं. ह्या दोघांचे उत्तर 3500 आलं. आता ह्या दोघांची काय करायची? परत बेरीज. 0 अधिक 0 0. 0 अधिक 0 0. 5 आणि 1 6. 3 आणि 1 4. बघा, संख्या स्थान प्रमाणे बेरीज करायची. मग तुम्ही शून्याच्या एकासोबत बेरीज नाही करू शकत. इकडे शेवटची संख्या घेतली तर इकडे मी शेवटचीच घ्यायची. इकडून शेवटची दुसरी घेतली तर इकडून मी शेवटची दुसरीच घ्यायची.
समजले? कोणत्याही संख्येसोबत बेरीज तुम्ही करू शकत नाही. 0 अधिक 0 0 अधिक 0 5 अधिक 1 6 आणि 3 अधिक 1 4. बरोबर? ते आपलं उत्तर आलं 4600. तर मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक दुसरा, संख्यांना योग्यरीत्या जुळवून गुणाकार करा. बघा, आता आपण योग्यरीत्या जुळवून बेरीज केली प्रश्न क्रमांक 1 मध्ये. आता प्रश्न क्रमांक 2 मध्ये आपल्याला गुणाकार करायचा आहे. बघा, नुसतं गुणाकार करायचा नाहीये, तर योग्यरीत्या जुळवून गुणाकार करायचा आहे. तर बघूया, 2 गुणिले 1768 गुणिले 50. तुम्ही म्हणणार सर योग्यरीत्या कसं जुळवायचं? बघा, आता इकडे काय 2, इथे काय मागे 0. 2च्या 0 सोबत गुणाकार करणार तर काय येणार? 0. आपल्याला काय पाहिजे शेवटी? 0. मग आपण ह्या दोन संख्या सोबत लिहिणार. जे 2 गुणिले 50 सोबत लिहिली आणि राहिलं काय 1768 मी पुढे लिहून घेतलं. बरोबर? आता याला मागे लिहिलं तरी काय फरक पडत नाही, पुढे लिहिलं तरी काही फरक पडत नाही. आता आपण काय करणार? पहिले ह्या दोघांच्या गुणाकार करणार. 50 गुणे किती होतात? 100 गुणिले 1768. आता बाकी होता मग याला जसं तसा खाली लिहिला. या दोघांच्या गुणाकार किती आला? 100. आता 100 सोबत याच्या गुणाकार करायचे तर काय सोपं आहे, ते 2 शून्य फक्त याच्या मागे ठेवून द्यायचे. मग हे 1768 लिहिलं, 2 शून्य ठेवून दिले, सोपा झाला ना गुणाकार. जर तुम्ही याला असं करत बसले असते तर किती लांब गुणाकार झाला असता. हा कसा झाला? सोपा झाला. म्हणजे आपल्याला काय करायचंय? फक्त योग्यरीत्या संख्या जुळवायच्या. योग्यरीत्या कशा जुळवायच्या? पहिले अशा दोन संख्यांचा गुणाकार करायचा पण ज्याच्या गुणाकार केल्याने आपल्याला शून्यवाली संख्या भेटेल. जसं 100, 1000, 2000, बरोबर, 3500 अशा संख्या भेटतील. अशा संख्या पहिले शोधायच्या आणि नंतर त्याचा गुणाकार करायचा. पुढे बघा इकडे 625 गुणिले 279 गुणिले 16. पहिले काय बघायची? शेवटची संख्या. आता 5 इकडे शेवटची संख्या, तर 5 आणि 9चा गुणाकार किती होणार? 5 न 45. मग शेवटी काय आला? 5 आला. बघा 5 न किती झाले? 45. शेवटी काय आला? 5. आपल्याला 5 पाहिजे का? नाही, काय पाहिजे? 0. मग 5च्या 6 सोबत करून बघू. 6 पंचे 30 म्हणजे आलं शेवटी 0. पहिले आपल्याला ह्या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागेल. 625चा आणि 16चा. मी काय केलं? पहिले 625 गुणिले 16 लिहून घेतलं. मग राहिलं काय? 279, त्याला शेवटी लिहून घेतलं. आता पहिले काय करणार आपण? ह्या दोन संख्यांचा गुणाकार. बरोबर? मग 16 पंचे 80. 80च्या 0 हातच्याला गेला 8. बघा 16च्या पाड्या बोलतोय डायरेक्ट, तुम्हाला यायला पाहिजे 20 पर्यंत पाड्या. 16 पंचे 80च्या 0 हातच्याला गेला 8. 16 एक 16, 16 दुने 32. 32 ने 8 40. 40च्या 0 हातच्याला गेला 4. बरोबर? 16 96. 96 ने 4 100. लिहिले पुढे 100. बघा काय संख्या आली आपली? 10,000. शून्यवाली संख्या भेटली ना. मग आता काय होणार? गुणाकार सोपा होऊन जाणार. गुणिले 279 तर बाकी त्याला खाली लिहून घेतलं. आता काय करायचे? इकडे किती शून्य आहे? 1 2 3 4. 4 शून्य याच्या मागे ठेवून द्यायचे. झालं आपलं उत्तर. बरोबर? 279 लिहिलं आणि 1 2 3 4 शून्य ठेवून दिले. आलं आपलं उत्तर सर 2,79,000. बरोबर? सॉरी 27,90,000. आता पुढचा प्रश्न 125 गुणिले 40 गुणिले 8 गुणिले 25. बघा नेहमी काय बघायची? शेवटची संख्या. काय शेवटी? 5. बरोबर? तर 5च्या 0 सोबत गुणाकार 0 येणार आणि 8 सोबत काय होणार? 8 पंचे 40. आपण काय करणार? 125 ला 8 सोबत लिहू. कारण जर 8 सोबत याच्या सोबत घेतलं 125 गुणिले 40 तर 8 पंचे 40 सारखं होणार. आपण काय करू? 125 गुणिले 8 म्हणजे 125 गुणिले 8 आणि 40 गुणिले 25. 40 गुणिले 25. आता 8 पंचे 40 चं 0 हातच्याला गेला 4. 8 गुणे 16. 16 ने 4 20. 20 चा 0 हातच्याला गेला 2. 8 एक 8. 8 आणि 2 10. बरोबर? इथे आलं आपलं उत्तर 1000. आता ह्या दोघांचं 5 0 25 0 0 आणि 25 चो 100. बरोबर? तर हे आलं या दोघांचं. ह्या दोघांचा गुणाकार हा आहे आणि या दोघांचा हा आहे.
आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. तुम्हाला वाटेल सर किती मोठी संख्या आहे, काही मोठी नाही. 1 गुणिले 1 किती होणार, एक किती शून्य आहे मागे मोजून घ्यायचे. इकडे 3 आहे, 1 2 3, इकडे 1 2 3, 3 आणि 3 किती झाले 6, 6 शून्य ठेवून द्या. 1 2 3 4 5 6 हे झालं तुमचं उत्तर. बघा योग्य रीतीने जुळवून केल्याने काय होतं, आपला गुणाकार सोपा होतो. तर मित्रांनो आपण स्वाध्याय 2.2 चा प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 बघितलेला आहे. तर त्यावरून तुम्हाला काहीतरी होमवर्क व्हिडिओ दिलेला आहे. त्याच्यात बघा संख्यांना योग्यरीत्या जुळवून बेरीज करा आणि संख्यांना योग्यरीत्या जुळवून गुणाकार करा. जसं आता आपण शिकलो तसं त्याच पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला स्वतः सोडवायचे आहेत. बरोबर, नीट बघा कुठे काय कशा प्रकारे. पहिले काय करायचं, नेहमी शेवटची संख्या बघायची. कोणती संख्या बघायची, शेवटची. तर 5 आहे तर बेरीज करायची. तर 5 आणि 9 किती होणार, 14 होणार. तर बेरीज होईल का शून्य, नाही. 5 आणि 5 10, शेवटी शून्य आला. तशा प्रकारे तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत.